ओके तर जय बिरसा भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग झालेला आहे, तरी आजच्या व्हिडिओला आताच एक लाईक करून द्यायचं। जे कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे। तर भावांनो, आजची जे एडिटिंग आहे तो आपण अलाइट मशीनमधून एडिटिंग करणार आहोत। तर तुम्हाला अलाइट मशीनची गरज असणार आहे भावांनो, तर तुम्हाला अलाइट मशीनची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता भावांनो। आपल्याला बिटमार्क आणि शेकीपॅडची गरज नाही, ते पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही इम्पोर्ट करून घेऊ शकता भावांनो। आपल्याला प्लसच्या बाजूला एक प्रोजेक्टचा ऑप्शन आहे, प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर भावांनो इथे बिटमार्क आणि शेकीपॅड तुम्हाला दिसणार आहे वरती, तिथे मी तुम्हाला दिलं आहे। तर पहिल्यांदा आपल्याला बिटमार्कवरती क्लिक करायचं, सर्वात वरच्या प्रोजेक्टवरती। इथे आल्यानंतर भावांनो बघू शकता काय अशा प्रकारचा छोटासा व्हिडिओ होणार आहे आपला खतरनाक स्टेटस एडिटिंगवर। तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे। तर इथे आपल्याला पहिल्यांदा प्लसवरती क्लिक करायचं आणि मीडियावरती क्लिक करायचं भावनं। मीडियावरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्या डाउनलोडच्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथून एक व्हिडिओ क्लिप ॲड करायची, की जे की खूप खास आणि खतरनाक असणार आहे। इथे तुम्ही ॲड करून घ्यायची, मी इथे तुम्हाला सांगून देतो व्हिडिओ क्लिप कोणती असणार आहे भावनं। ही वाली 9 सेकंदाची व्हिडिओ क्लिप असणार आहे भावनं। इथे बघू शकता भावनं, इथे अशा प्रकारचं ॲड केल्यानंतर बाणाच्या एरर दाबून दुसऱ्या बीटवर जाऊन 9.24 बीटवर जाऊन त्यावाल्या व्हिडिओवरती क्लिक करायचं, अशा प्रकारचे कट मारून घ्यायचं भावनं। आणि याच्या आवाजाच्या ऑप्शनवर जाऊन आवाज सगळा कमी करून घ्यायचा। इथे इथपर्यंत झाल्यानंतर भावनं आपल्याला याला फ्लिप करून घ्यायचं, फ्लिप करून ऑलरेडी फ्लिप करून आहे भावनं। तर इथे आपल्याला डबल आता इथे फोटो ॲड करणं चालू करून घ्यायचं भावनं। तर पहिल्यांदा प्लसवरती दाबायचं आणि मीडियावरती क्लिक करायचं। इथे मीडियावरती क्लिक केल्यानंतर भावनं इथे कोणता पण तुम्ही फोटो सिलेक्ट करून घ्यायचा, अशा प्रकारचा फोटो सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला वरती 3 डॉट जायचं आणि फिल्स करून घ्यायचा, आणि बाणाच्या आरोड दाबून दुसऱ्या बेटवर जाऊन या आल्या ऑप्शन दाबून कट मारून घ्यायचा। बघू शकता भावनं दोन्ही बीटच्या मधोमध फोटो बसलेला आहे आपल्या बरोबर। तर डबल प्लसवर जायचं, मीडियावर जायचं आणि इथून दुसऱ्या वाल्या फोटोवरती क्लिक करायचं आणि फिल्स करून घ्यायचं भावनं। इथे बघू शकता फिल्स करून घ्यायचा आणि पुढचा बाणाच्या एरो दाबून अशा प्रकारचं कट मारून घ्यायचा। इथे बघू शकता भावनं कशा प्रकारचे आपण फोटो ॲड करून घ्यायचे शेवटपर्यंत। तर इथे मी पटापट ॲड करून घेतो, इथे आपला व्हिडिओ पॉज करतो। तर बघू शकता भावनं काय अशा प्रकारचा आपण शेवटपर्यंत फोटो ॲड करून घेतले, तर खतरनाक पद्धतीने। तर आपल्याला यावाल्या फोटोला शेकीपेट लावायचा आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण ते शेकीपेट लावतच असतो। शेकीपेट शिवाय म्हणजे शेकीपेट शिवाय आपल्याला एडिटिंग करायला अवघडच जाईल, म्हणजे आपला व्हिडिओ चांगला नाही दिसणार। तर आपला बॅक यायचा भावनो, एकदा बॅक आल्यानंतर आपल्या शेकीपेट प्रोजेक्टमध्ये जायचं आहे। शेकीपेट प्रोजेक्टमध्ये झाल्या केल्यानंतर भावनो पहिला काय अशा प्रकारचे शेकीपेट असणार आहे, तर पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, त्याने 3 डॉटवर जायचं आणि तिथून कॉपी पेट करून घ्यायचं। सिम्पली कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आपल्याला, आणि आपल्या जे प्रोजेक्ट तयार करत होते ना आपण, आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि ते 9.24 बिटला जायचं, जिथे फोटो ॲड केले तिथे यायचं आणि पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे। तर दुसरावाला फोटो सोडून द्यायचा आणि तिसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे। तर इथे एक काळी इफेक्ट पेस्ट करायचा भावनं, एक फोटो सोडून द्यायचा आणि दुसऱ्यावाल्या फोटोला शेकीपेट पेस्ट करायचा आहे। तर यावाल्या फोटोला शेकीपेट पेस्ट केल्यानंतर हा वाला फोटो सोडून द्यायचा आणि दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून पेस्ट करून घ्यायचा आहे। तर भावनं आजचे एडिटिंगचं जे सर्व मटेरियल आहे ते आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इझिली भेटून जाईल, तर तिथून तुम्हाला डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर भावनं आपला टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही तिथून टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन तिथून इझिली मटेरियल घेऊ शकता। तर स्क्रीनवर तुम्हाला दिसतच आहे टेलिग्राम चॅनलचं नाव, त्या चॅनलला जॉईन व्हायचं आहे। इथे बघू शकता भावनं अशा प्रकारचे आपण शेकीपेट लावलं आहे, त्यासाठी आपल्याला बॅक यायचं। आता बॅक आल्यानंतर आपल्या डबल शेकीपेट प्रोजेक्टमध्ये जायचं आणि लास्टवाला काय अशा प्रकारचा इफेक्ट असणार आहे त्यावरती क्लिक करायचं आणि इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन कॉपी पेट करायचं आणि बॅग यायचं आपल्याला। बॅग आल्यानंतर आपल्या चालू बिटमार्क प्रोजेक्टमध्ये जायचं भावनो। इथे आल्यानंतर भावनो आता पहिल्या फोटोला तर आपण शेकीपेट पेस्ट केलेला आहे ऑलरेडी, आणि आपला 2 नंबरचा जे फोटो राहिलेला आहे त्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे। काय अशा प्रकारचे केल्यानंतर भावनो इथे बघू शकता जेवढे पण आपले इथे फोटो राहिले त्या फोटोवरती क्लिक करायचं आणि इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं अशा प्रकारचं। तर इथे मी आपला व्हिडिओ पॉज करतो। बघू शकता भावनो काय अशा प्रकारचं आपण शेवटपर्यंत सर्व शेकीपेट ॲड करून घेतले। तर इथे ॲड केल्यानंतर भावनो आपल्याला 9.24 बिटला यायचं आणि प्लसवरती क्लिक करायचं, मीडियावरती क्लिक करायचं
आणि आपल्याला एक ब्लॅक शॅडो पेन यूज करून घ्यायची, जे की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये देतच असतो, तिला फिल्स करून घ्यायचं आणि व्हिडिओच्या शेवटी जायचं, कारण काल आपण ब्लॅक शॅडो पेन यूज नाही केली, कारण आपण काल दिलेली नव्हती ब्लॅक शॅडो पेन, त्यासाठी आता आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. प्लसवर दाबायचं आणि मीडियावरती क्लिक करायचं, इथे आपल्याला एक पीएनजी ऍड करून घ्यायची भावनं, इथे हावाली पीएनजी ऍड करून घ्यायची आणि अंडरस्कोरमध्ये जायचं आणि इथे खालती स्क्रॉल करायचं थोडंसं, जशी तुम्हाला शेट करायची आहे तुम्ही इथे तुमच्या पद्धतीने शेट करून घ्यायची आणि व्हिडिओच्या शेवटी क्लिक करायचं आणि एरॉलशे दाबून लांबून घ्यायचं. इथे बघू शकता अशा प्रकारे झाल्यानंतर भावनं आपल्याला इथे एक लाईटी बीट ॲड करून घ्यायचा, प्लसवरती जायचं, मीडियावरती क्लिक करायचं आणि इथून जे पण तुम्हाला लाईट इफेक्ट ॲड करायचा तुम्हाला इथे लाईट इफेक्ट ॲड करून घ्यायचा आणि फिल्स करून घ्यायचं. सॉरी भावना बॅक आलो होतो आपण. त्या लाईट इफेक्टवरती क्लिक करायचं आणि याला फिल्स करून घ्यायचं आणि आवाजाचे ऑप्शन जाऊन याचा सगळा आवाज कमी करून घ्यायचा 0% आणि या ब्लेंडिंग ऑपोसिटीमध्ये जाऊन लाईटरमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचा. स्क्रीन केल्यानंतर भावना आपल्याला व्हिडिओच्या शेवटी जायचा आणि त्याचा राहिलेला पार्ट आहे जो तो कट मारून घ्यायचा अशा प्रकारचं. जिथे तिथपर्यंत झाल्यानंतर भावना आपल्याला ब्लॅक म्हणजे सॉरी बॉर्डर पेनची ॲड करून घ्यायची, प्लसवरती क्लिक करायचं, मीडियावरती क्लिक करायचं आणि इथून ही वाली बॉर्डर पेनची ॲड करून घ्यायची, जे की मी प्रत्येक व्हिडिओ देतच असतो. व्हिडिओच्या शेवटी यायचं आपल्याला आणि बॉर्डर पेनची टच करून यावाले औषध आपण लावून घ्यायचं. इथे लावून घेतल्यानंतर भावना तुम्हाला आता इथे याच्यावरती तुम्हाला इंस्टा यूट्यूबचे लोगो ॲड करायचं आहे. मला अजून पण इंस्टाग्रामला फॉलो केला नसेल तर फॉलो करून घ्या भावनो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही जाऊन फॉलो करू शकता. तर भावनो हा वाला व्हिडिओ तुम्हाला गॅलरीत सेव्ह करण्यासाठी वरती सेटिंगच्या बाजूला एक शेअरचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर एक्सपोर्टवर सिम्पली एक्सपोर्टवरती दाबायचं आणि हा व्हिडिओ आपल्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. तर भावनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.